मी कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाबद्दल पाहणार आहोत. तर हे लाईव्ह खूप खास असणार आहे. सर्वांनी पहा, तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे या लाईव्हमध्ये. तर सर्वांनी पाहत राहा. मध्ये मध्ये मी तुम्हाला सांगत जाईन. तर पहा सर्वांनी, आणि नक्कीच याची तुम्हाला पुढच्या लाईव्हमध्ये पण आणि इतिहास तुमचा स्ट्रॉंग होईल. सो हॅलो रेल स्वागत आहे तुझं. स्वागत आहे. छान असं लाईव्ह चालू आहे. नक्की पहा आणि मला सांगा तुम्ही हे लाईव्ह कसं वाटतंय तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाबद्दल माहिती आहे. प्लीज थोडी आहे, लक्षात घ्या आणि वाचून टाका पटकन. कसला हल्लो यार, हे बघ डस्टबिन मध्ये टाक जा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाला काय म्हटलं जातं आणि त्यांचे एकूण किती मंत्री होते. तर याचं उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांचं, 8 मंत्री. तर अष्टप्रधान मंडळमध्ये 8 मंत्री होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार सक्षमतेने चालवण्यासाठी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली होती. अष्टम म्हणजे काय, तर 8. यामुळे मंडळात एकूण किती मंत्री होते, 8 मंत्री होते. हे मंडळ महत्त्वाचे का होते, तर एक म्हणजे कामाची विभागणी.
तर का अष्टमंडळ का महत्त्वाचे होते, तर कामाची विभागणी. महाराजांनी प्रत्येक मंत्र्याकडे ठराविक खाते सोपवले होते, जसे की पेशवा, मुख्य प्रधान राज्यकारभारावर लक्ष ठेवायचे, अमात्य सरकारी हिशोब पाहायचे, तर सेनापती लष्कराचे प्रवृत्त करायचे, नेतृत्व करायचे. सेकंड आहे प्रशासकीय शिस्त. केवळ युद्ध जिंकणं महत्त्वाचे नसून जिंकलेल्या प्रदेशातील जनतेचे कल्याण करणे आणि तेथे सुव्यवस्था राखणे यासाठी हे मंडळ काम करायचे. प्रशासकीय शिस्त. तिसरं आहे जबाबदारी. प्रत्येक मंत्री आपल्या खात्यासाठी थेट महाराजांना जबाबदार असे, त्यामुळे कारभारात पारदर्शकता आणि वेग असायचा. महाराजांची ही प्रशासन व्यवस्था त्या काळच्या मनाने अत्यंत प्रगत आणि आधुनिक होती. म्हणूनच आजही त्यांचे व्यवस्थापन कौशल्य अभ्यासले जाईल. बघितलात मंडळी, शिवाजी महाराजांची जी स्वराज्य होतं आणि त्यांचं ते अष्टप्रधान मंडळ त्यांनी तयार केलेलं, ते किती एकदम खास होतं ह्यातून आपल्याला कळतं. सर्वांनी वाचा 2 मिनिटासाठी नक्की. हाय प्रतीक्षाताई, नमस्कार. व्यवस्थित कर, व्यवस्थित कर.
तर तुम्हाला कळलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाला काय म्हटलं जातं आणि एकूण किती मंत्री होते. त्यांच्या मंडळामध्ये मंडळाला अष्टप्रधान मंडळ असे म्हटलं जातं, कारण त्यामध्ये 8 मंत्री असतात. पण हे का महत्त्वाचं आहे एकूण, म्हणजे का अष्टप्रधान महत्त्वाचं आहे, तर कामाची विभागणी, शिस्त, प्रशासकीय शिस्त, जबाबदारी आणि याच गोष्टींसाठी हे अष्टप्रधान मंडळ गरजेचं होतं. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. त्यांचे वैशिष्ट्य काय होते, वाचून घ्या. तर त्या यांची वैशिष्ट्ये काय होती अष्टप्रधानांची, तर मी सांगते. गुणवत्तेवर आधारित ही निवड होती. ही पदे वंशपरंपरागत नव्हती. म्हणजे काय, म्हणजे आता माझे वडील आहेत तर पुढे जाऊन मला मिळणार असं नाही चालत होतं. जर आपण हुशार असू, कामात हुशार असू, एकनिष्ठ असेल तरच त्याला ते पद दिले जायचे. आणि वेतन म्हणजे काय, जे मंत्री होते, अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं, त्यातले मंत्र्यांना रोख पगार दिला जाईल. का, तर त्यांनी ते भ्रष्टाचारापासून लांब राहतील. आणि शिस्त म्हणजे काय, युद्धाच्या वेळी न्यायाधीश आणि पंडितराव वगळता इतर सर्व मंत्र्यांना रणांगणावर जाऊन नेतृत्व करावं लागेल.
तर आता आपण बघितली अष्टप्रधान का महत्त्वाचं आहे. अष्टप्रधान का म्हटलं जातं, कारण 8 मंत्री त्यामध्ये असतात, त्यामुळे अष्टप्रधान म्हटलं जातं. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आखलेलं होतं त्यामध्ये. त्यानंतर अष्टप्रधान मंडळातील 8 महत्त्वाची पदे कोणती आणि त्यांचं काम किंवा जबाबदारी रोल काय आहे ते पाहणार आहोत आपण. तर पेशवा म्हणजे प्रधान, मुख्य प्रधान राज्य कारभार चालवणे आणि सैन्याचं नेतृत्व करणे. दुसरं आहे अमात्य अर्थमंत्री, राज्याचा जमा खर्च आणि हिशोब तपासणे. सचिव म्हणजे सुरनीस म्हणतात. शासन सचिव सरकारी आज्ञापत्रे तयार करणे आणि व्यवहारपत्रे पाहणे. 4 मंत्री त्यांना म्हणतात वाकनीस. गृहमंत्री राजाचे वैयक्तिक व्यवहार आणि दरबाराचे कामकाज पाहणे. 5 सेनापती सरनोबत. वाचून घ्या तोपर्यंत तुम्ही. सचिव सुरनीस. शासन सचिव सरकारी आज्ञापत्रे तयार करणे आणि पत्रव्यवहार पाहणे हे सचिवचं काम असतं. मंत्री वाकनीस. गृहमंत्री राज्याचे वैयक्तिक व्यवहार आणि दरबाराचे कामकाज पाहणे. सेनापती संरक्षण मंत्री सैन्याची मांडणी करणे आणि राज्याचे संरक्षण करणे. सुमंत म्हणजे दबीर पण म्हणतात त्यांना. परराष्ट्र मंत्री इतर राज्यांशी संबंध ठेवणे आणि परराज्यातील दूतांचे स्वागत करणे. न्यायाधीश न्यायदान दिवाणी आणि फौजदारी गुन्ह्यांचा न्यायनिवाडा करणे हे न्यायाधीशांचे काम असते. पंडितराव धर्ममंत्री धार्मिक विधी पाहणे आणि दानधर्माची व्यवस्था करणे. वाचा सर्वांनी.